श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला भोपळी मिरचीची भजी कशी करतात ते दाखवणार आहे. साहित्य बघूया चला तर. ही भोपळी मिरची मी कापून त्याला मीठ लावून ठेवलंय. 15 मिनिटं झाली. हे बेसन, हे चवीनुसार मीठ, जरा हिंग, लाल तिखट आणि हळद. आणि याच्यात काय करणार आहे? आता हे पीठ तयार करणार आहे मी. अच्छा. आणि वाळे किती घेतले? हे 4 घेतली. छोटी छोटी होती, जास्त मोठी नव्हती, बारीक नव्हती, मध्यम होती. 4 घेतली. 4-5 चमचे तरी घ्यायला पाहिजे. आता अर्धा चमचा हिंग घालूया. हिंग म्हणजे औषधी पण आहे आणि ऍसिडिटी होऊ नये. चण्याच्या पिठामुळे जरा ऍसिडिटी होते आपल्या पोटामध्ये, म्हणून तो चांगला आहे. थोडीशी हळद, अर्धा चमचा. आणि लाल तिखट थोडीशी, जास्त नाही घालायची, मिरचीची भजी आहेत ना म्हणून थोडीशी घालायची. आणि थोडीशी साखर, थोडी साखर. थोडीशी एकदम थोडीशी. आणि थोडीशी चवीनुसार, कारण मिरचीला पण मीठ लावून ठेवलंय ना म्हणून थोडंसंच घालायचं. मिरचीला लावायचं गरजेचं आहे. हो, म्हणजे ते नरम होतात ना थोडीशी मिरची. पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया. जास्त पातळ नाही करायचं, मध्यम ठेवायचं. असं होईपर्यंत चांगलं थोडं थोडं पाणी घालून हे करायचं, कालवत राहायचं. हे पीठ थोडंसं सैलसर व्हायचं. गुटले पण राहता कामा नये त्याच्यामध्ये. कुठले म्हणजे पिठाचे गोळे गोळे असे होतात ना. पीठ आता तयार झालंय असं. त्याच्यामध्ये काय काय लोक सोडा पण घालतात. मी नाही वापरत सोडा कधीच. सोड्याने जरा ऍसिडिटी होते ना. घालणारे घालतात, काय नाही. आपलं गॅस चालू केलाय, तवा ठेवलाय तापत. तवा आता तापत आलाय. आता तेल टाकते मी. तेल तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही वापरू शकता, तुम्हाला जेवढं तळायचं असतं तेवढं. मी काही जास्त वापरत नाही तेल. भजी काढायला सुरुवात करूया. छोटी छोटी आहेत ना, त्यामुळे ते बरे वाटतात टाकायला. कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हायला पाहिजे. ही जरा भोपळी मिरचीची भजी जरा नरमच असतात.
चला तर मग आता ही माझी भजी झालेली आहे. अशा प्रकारे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.